तुम्हाला माहिती आहे का आपल्याला शिंका का येतात? चला काही सेकंदात समजून घेऊया. जेव्हा आपल्या नाकात धुळीचे कण, मायक्रो अशा प्रकारचे हार्मफुल घटक प्रवेश करतात, तेव्हा नाकातील संवेदन पेशींना त्रास होत असतो आणि या पेशी लगेच ब्रेनला मेसेज पाठवतात. ब्रेनला मेसेज मिळाल्याबरोबर ब्रेन श्वसन संबंधित असणाऱ्या स्नायूंना एकाच वेळी कार्य करण्यास ऑर्डर देतो आणि आपल्या नाकातून आणि तोंडातून अतिशय वेगाने हवा बाहेर फेकली जाते. या हवेबरोबर धुळीचे कण, मायक्रोब सारख्या हार्मफुल घटक सुद्धा बाहेर पडतात. यालाच शिंक असे म्हणतात. म्हणजे शिंक हा आजार नसून आपल्या शरीरातील एक संरक्षण यंत्रणा आहे. ती आपल्या श्वसन मार्गाचे प्रोटेक्शन करते. अशाच प्रकारच्या सायन्स फॅक्टसाठी व्हीएस लर्निंग अकॅडमीला फॉलो करा. थँक यू.